पदाधिकारी असेल यथोचित सन्मान करणं हे अखिल भारतीय मराठा महासंघाचे कर्तव्य आहे दादा। त्या दृष्टीने आपल्या सर्व पक्षीय ज्या मराठी माणसाला पद मिळालेलं आहे, सुरुवातीला हा घरचा सत्कार आहे। घरचा सत्कार हा अत्यंत महत्वाचा असतो, म्हणून अध्यक्ष गणेश मुळीक, सासवड शहराध्यक्ष संदीप जगताप, त्याचबरोबर बापा सर आणि स्वप्नील या सर्वांच्या सहानुभूतीने एक निर्णय घेतला की मराठा महासंघामध्ये जे कार्यरत आहेत, ज्यांना पद मिळालेलं आहे, अशा सर्व सहकाऱ्यांचा आपण आजही सत्कार करणार आहोत आणि इथून पुढे ज्यांना ज्यांना पद मिळेल त्या सर्वांचा आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी सत्कार आपण आयोजित केलेला आहे। अखिल भारतीय मराठा महासंघ या महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय आपले सर्वांचे लाडके सहकारी बाळासाहेब बिनतडे यांची राष्ट्रवादी सासवड शहराध्यक्षपदी तसे निवड झाल्याबद्दल सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी आपण बाळासाहेबांचा या ठिकाणी सत्कार करीत आहोत। मी मान्यवरांना विनंती करतो, उत्तर तालुका मराठा महासंघाचे अध्यक्ष गणेश मुळीक आणि सासवड शहराध्यक्ष संदीप जगताप यांना विनंती करतो की आपण बाळासाहेबांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करावा। बिनतडे, आदरणीय अभिजितदादा जगताप, आदरणीय संतोष काका जगताप, आदरणीय राजेंद्र जगताप, आदरणीय कारकर सर, आपण या आमच्या कार्यक्रमासाठी एक तुमचा बहुमूल्य असा वेळ दिला त्याबद्दल मराठा महासंघ पुरंदर आणि सर्व शाखाच्या वतीने आपलं खूप खूप धन्यवाद। आपला मराठी माणूस हा कुठेतरी पुढे चाललेला आहे आणि त्याला पाठीवर थाप देणं आपलं कर्तव्य आहे। या दृष्टीने आपण सर्वजण या ठिकाणी जमला, त्याबद्दल सर्व मराठा महासंघाचे पदाधिकारी, सभासद, त्यांचं मराठा महासंघ पुरंदर यांच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद। छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय। एक मराठा, एक मराठा, एक मराठा।